नमस्कार, मी बापूसाहेब पाटील शौर्य मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूयाच्या ठळक बातम्या. लासूर ग्रामपंचायतीचे काम जोमात. मनवंतराव साळुंखे यांना आदिवासी गौरव धाबे भूषण पुरस्कार प्रदान. बंधाऱ्याचे काम मुदतीत पूर्ण न झाल्यास ग्रामस्थांनी दिला उपोषणाचा इशारा. जळगाव शहरातील सरकारी रुग्णालयामधील सीटी स्कॅन मशीन गेल्या 15 दिवसापासून बंद, रुग्णांचे हाल. जळगाव येथील सरकारी रुग्णालयात डॉक्टर करताहेत दुर्लक्ष. पाहूयाचं सविस्तर बातमीपत्र. युवतींना सक्षम करण्यासाठी स्वयंसिद्ध शिबिराच्या माध्यमातून जळगाव शहरात काही युवतींना धडे दिले जात आहे. या शिबिरासाठी पंचरत्न प्रतिष्ठानच्या अध्यक्षा वैशाली पाटील ह्या मेहनत घेत आहेत. शहरातील पंचरत्न प्रतिष्ठानतर्फे महिला तसेच मुलींवरील अत्याचाराच्या घटना लक्षात घेता मुलींना सक्षम करण्यासाठी शिबिराला प्रारंभ झाला आहे. या शिबिरातील पहिले शिबिर योगेश्वरनगर कालिंगा माता मंदिराजवळ घेण्यात आले. या परिसरातील मुली संघटन आणि प्रायोजक डॉक्टर सुक्ष्मा चौधरी यांनी केले. हे शिबिर 5 दिवसाचे असून त्यात सीमा बागुल हे योगा शिकवणार आहेत, तर ध्यान साधना हेमांगी माहेश्वरी, ॲरोबिक संगीता चौधरी, आत्मरक्षण राजेंद्र जंजाडे व आदी प्रशिक्षक आहेत. या शिबिरात आपले महत्त्वाचे योगदान देत आहेत. हे शिबिर पूर्णपणे मोफत असून युवतींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन पंचरत्न प्रतिष्ठानच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांनी केले. मी वैशाली पाटील, पंचरत्न प्रतिष्ठानची अध्यक्षा. गेल्या जानेवारी महिन्यापासून शहरामध्ये माझं पंचरत्न प्रतिष्ठान हे कार्यरत असून या प्रतिष्ठान अंतर्गत आम्ही सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असतो. गेल्या 8 मे ते 12 मे या दरम्यान आम्ही शहरामध्ये शहरातील मुलींसाठी स्वयंसिद्ध शिबिर आयोजित केलेले असून या शिबिरामध्ये आम्ही एरोबिक्स, योगा, व्यक्तिमत्व विकास, मेडिटेशन्स, कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करणं, ब्युटी पार्लरच्या टिप्स, त्याचबरोबर आत्मसंरक्षणाचे धडे, कराटे असे विविध उपक्रम प्रशिक्षण आम्ही या शिबिरामध्ये घेत आहोत. या शिबिरामागील उद्देश एवढाच की भारतामध्ये आपल्याला कानाकोपऱ्यामध्ये आजही मुलींवर अत्याचार होताना दिसत आहेत आणि त्या अत्याचार झाल्यानंतर ती शिक्षा तिच्या कुटुंबाला त्या मुलीला द्यावी लागते. माझ्या शहरातील मुली या अत्याचाराला बळी पडू नयेत म्हणून माझ्या प्रतिष्ठानने असं ठरवलंय की माझ्या शहरातील प्रत्येक भागात मी माझं प्रतिष्ठान नेणार आणि तिथल्या मुलींना त्यांचा आत्मविश्वास वाढवणार, त्यांना आत्मनिर्भर बनवणार. आणि ह्या कामासाठी मी आवाहन करते की मला शहरातील नगरसेवकांनी किंवा त्या त्या भागातील समाजसेवकांनी, जागरूक नागरिकांनी सहकार्य करावं. त्यांनी मला मुली संघटन आणि जागा उपलब्ध करून दिली असता माझ्या प्रतिष्ठानची टीम त्या ठिकाणी येऊन त्या मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देणार, त्यांना स्वावलंबी कसं बनावं, आत्मनिर्भर कसं बनावं यावर प्रशिक्षण दिलं जाणार. आज गेल्या 5 दिवसापासून आम्ही हे शिबिर राबवतो आहोत. ह्या शिबिराचं माझं ठिकाण पहिला टप्पा कालिका माता मंदिराजवळील साईबाबा मंदिरात आहे आणि ह्या संपूर्ण शिबिराचं प्रायोजकत्व मुली संघटन डॉक्टर सुषमा चौधरी ज्या माझ्यासोबत उभ्या आहेत त्यांनी केलेलं असून त्यांचं मी प्रतिष्ठानातर्फे आभारी आहे आणि नागरिकांना विनंती करते की त्यांनी आमच्या पुढील उपक्रमात आम्हाला साथ द्यावी.